रोज रोज स्टेटस बदलने से जिंदगी नहीं बदलती। जिंदगी बदलने के लिए अपना भी एक स्टेटस होना जरूरी होता है। नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे टेक्निकली। तर भावांनो, तुम्हाला पण अशा प्रकारचे ॲटिट्यूड स्टेटस बनवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल। भावांनो, तुम्ही बघू शकता की हा व्हिडिओ किती खतरनाक दिसत आहे। आणि भावांनो, याच्यात जे काही मटेरियल यूज केलेले आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करा। भावांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या आधी माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा। आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलमध्ये मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि आता टेक्नॉलॉजीचे मराठीतूनच व्हिडिओ येत असतात। मग चला भावांनो, आपला न वेळ घेता जाऊया डायरेक्ट काइनमास्टरमध्ये। तर भावांनो, काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं क्लिक आणि तुम्हाला इथं मधात रेशो दिसत आहे 9:16चा, त्याला इथं सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट झाल्यानंतर इथं मीडियाचं ऑप्शन दिसत आहे भावांनो, तिथं क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवर जायचं आहे। आणि हे वाली जे PNG आहे भावांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करा। PNGला घेतल्यानंतर कैची आणि रोटेटच्या मध्यात हे डब्याचे साईड दिसत आहे, त्याला क्लिक करायचं आहे आणि दोन फिगर असं चांगल्या प्रकारे झूम करायचा आहे आणि इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचं आहे। राईट झाल्यानंतर भावांनो मग इथं क्लिक करायचं आहे, त्याची ड्युरेशन आहे इथं 12 सेकंडपर्यंत करायची आहे। 12 सेकंडपर्यंत झाल्यानंतर पुन्हा एकदा चालू करायचं आहे। मग काय करायचं भावांनो, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक मिनिट, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे वाली जे पक्षाची क्लिप आहे भावांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन डाउनलोड करा। मग इथं क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, बॅक येऊन याची जी ब्लेंडिंग आहे भावांनो, ज्या ब्लेंडिंगला मल्टिपल करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे। मग असं करायचं पुन्हा चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हे वाली सुद्धा जी PNG आहे भावांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही डाउनलोड करा। चांगल्या प्रकारे असं रोटेट करायचं आहे, याला तर खालच्या भागावर आणायचं आहे आणि याची सुद्धा जी ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे। मग पुन्हा भावांनो चालू करायचं आहे। मग काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे, जे काही तुमचावाला फोटो घ्यायचा आहे तेवाला फोटो घ्यायचा आहे। मी सध्या हे वाला घेतो, याला असं रोटेट करून चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे। मोठं झाल्यानंतर काय करायचं भावांनो, रोटेट थोडंसं बरोबर असं झाल्यानंतर पुन्हा इथं 3 डॉटला क्लिक करायचं भावांनो। 3 डॉटला क्लिक केल्यानंतर सेंड टू बॅकला क्लिक करायचं आहे, याची ड्युरेशन आहे तिला शेवटपर्यंत करायची आहे। मग भावांनो, जी आपण पक्षाची क्लिप घेतली होती त्याला पण सुद्धा क्लिक करायचं आहे आणि पुन्हा 3 डॉटला क्लिक करून इथं सुद्धा सेंड टू बॅक करायचं आहे। मग असं करायच्यानंतर पुन्हा एकदा चालू करायचं आहे। नंतर काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जाऊन हे जे कबूतर PNG आहे भावांनो, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तिथून डाउनलोड करा। याला चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे, इथं वरच्या साईडवर थोडंसं आणायचं आहे आणि इथं सुद्धा 3 डॉटवर क्लिक करून याला सेंड टू बॅक करायचं आहे आणि हे सुद्धा ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करायची आहे। मग पुन्हा एकदा भावांनो चालू करायचं आहे। मग काय करायचं, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हे वाली जे ॲटिट्यूड शायरीची लिरिक्स आहे भावांनो, याला अशा प्रकारे रोटेट करून मोठं करून इथं खालच्या भागावर यायचं आहे। खालच्या भागावर जे ब्लेंडिंग आहे भावांनो, ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे। स्क्रीनमध्ये झाल्यानंतर राईट करायचं आहे। मग पुन्हा भावांनो लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हे वाला जे इफेक्ट आहे भावांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जर डाउनलोड करा। मग इथं क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, बॅक येऊन जी ब्लेंडिंग आहे भावांनो, ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे। मग असं झाल्यानंतर भावांनो पुन्हा चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हा वाला सुद्धा जो इफेक्ट आहे भावा, याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जर डाउनलोड करा। थांबवा, हे नाही, आपण हिला आत्ताच घेतला होता। हे वाला सुद्धा इफेक्ट आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करा। मग याला इथं क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, बॅक येऊन याची जे ब्लेंडिंग आहे ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे। मग असं झाल्यानंतर पुन्हा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हे वाली जे बॉर्डरची PNG आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करा। मग इथं क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, बॅक येऊन याची जी ब्लेंडिंग आहे याची ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे आणि तिचं ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करायची आहे। असं झाल्यानंतर भावांनो मग आता बारी आहे लोगोची, चॅनलचा लोगो लावण्यासाठी लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन
जे तुमच्या चॅनलवरचा लोगो आहे तेवाला इथं लोगो लावून टाकायचा आहे. मग जसं हेवाला लोगो आहे, लोगो घेतल्यानंतर या चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे. इथं खालच्या भागावर न्यायचं आहे आणि याची सुद्धा ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग असं काय झाल्यानंतर झालेला आहे भावाने व्हिडिओ. आता आपण तिथं प्ले करून बघूया. रोज रोज स्टेटस बदलने से जिंदगी नहीं बदलती. जिंदगी बदलने के लिए अपना भी एक स्टेटस हो. भावानो बरोबर आहे. थोडासा मोबाईल लॅक मारायला तुम्ही बघू शकता किती खतरनाक झालेला व्हिडिओ. भावानो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग चला भावानो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.